हॅलो गुड मॉर्निंग फ्रेंड्स. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहोत ली चॅटेलियर प्रिन्सिपल. आता हे नेमकं ली चॅटेलियर प्रिन्सिपल काय आहे, या प्रिन्सिपलमध्ये ली चॅटेलियरने नेमकं काय सांगितलं आहे. तर त्याने एक नॅचरल फिनॉमिना म्हणजे निसर्गात घडणारी जी गोष्ट आहे किंवा सतत जी घडणारी गोष्ट आहे त्या गोष्टीवरून आधारित एक स्टेटमेंट बनवलं आणि ते स्टेटमेंट जगापुढे मांडलं. तर त्याला ली चॅटेलियर प्रिन्सिपल असं म्हणण्यात आलं. आता हे नेमकं ली चॅटेलियर प्रिन्सिपलमध्ये काय सांगितलं आहे, तर जर एखाद्या सिस्टीममध्ये एखादी सिस्टीम इक्विलिब्रियममध्ये असेल, इफ द सिस्टीम्स आर इन इक्विलिब्रियम अँड व्हेन द कॉन्सन्ट्रेशन, टेम्परेचर or pressure are changes, when the concentration, temperature and pressure changes, then the equilibrium automatically shift in such a direction so as to reduce its change. म्हणजेच एखाद्या सिस्टीममध्ये कॉन्सन्ट्रेशनमध्ये, टेम्परेचरमध्ये, प्रेशरमध्ये या फिजिकल पॅरामीटर जे आहे याच्यामध्ये जर बदल झाला असेल तर कोणतीही सिस्टीम तो बदल मायनस करण्याचा किंवा रिड्यूस करण्याचा प्रयत्न करते. अशा पद्धतीची माहिती या ली चॅटेलियर प्रिन्सिपलमध्ये दिलेली आहे. म्हणून त्यांनी मांडलेलं स्टेटमेंट आपण इथे बघूया. व्हेन ए सिस्टीम इन इक्विलिब्रियम, जर एखादी सिस्टीम इक्विलिब्रियममध्ये असेल, इज सब्जेक्टेड टू अ चेंज इन अ टेम्परेचर, प्रेशर अँड टेम्परेचर, प्रेशर ऑर कॉन्सन्ट्रेशन. जर एखादी सिस्टीम इक्विलिब्रियममध्ये असेल आणि त्या सिस्टीममध्ये टेम्परेचर, प्रेशर किंवा कॉन्सन्ट्रेशनमध्ये बदल झाला, देन द इक्विलिब्रियम ऑटोमॅटिकली शिफ्ट इन सच अ डायरेक्शन so as to reduce or undo the effect of a stress. The principle has a very helpful in interpreting the effect of various changes on the state of equilibrium is illustrated below. तर कॉन्सन्ट्रेशनचा, प्रेशरचा, टेम्परेचरचा किंवा कॅटॅलिटिक जर चेंज होत असेल तर त्या चेंजमुळे नेमका त्याचा इक्विलिब्रियमवर काय परिणाम होतो हे ली चॅटेलियरने आपल्या प्रिन्सिपलमध्ये सांगितलं आहे. म्हणजेच नेमकं ली चॅटेलियरने काय सांगितलं की जर एखाद्या सिस्टीममध्ये कॉन्सन्ट्रेशनमध्ये बदल होत असेल, टेम्परेचरमध्ये बदल होत असेल, प्रेशरमध्ये बदल होत असेल किंवा त्याच्या तिथे यूज करणारे ज्या रिॲक्शन कंडिशन आहे किंवा कॅटॅलिस्टमध्ये जर बदल होत असेल, अशा वेळेस रिॲक्शन ही फॉरवर्ड डायरेक्शनला जाईल की बॅकवर्ड डायरेक्शनला जाईल, याबद्दलची आयडिया इथे ली चॅटेलियरने क्लिअर केलेली आहे. तर त्यातला आता या चारही गोष्टीचा इफेक्ट आपण आता इथे डिस्कस करणार आहोत. त्यातला पहिला इफेक्ट की इफेक्ट ऑफ अ कॉन्सन्ट्रेशन. व्हॉट इज द इफेक्ट ऑफ कॉन्सन्ट्रेशन, इथे आपण डिस्कस करूया. इफ टू अ सिस्टीम इन इक्विलिब्रियम अ सबस्टन्स इज ॲडेड, जर एखादी सिस्टीम इक्विलिब्रियममध्ये असेल, फॉर एक्झाम्पल म्हणून इथे एक रिॲक्शन दिलेली आहे, N2 gas plus thrice H2 gas is in equilibrium with twice NH3 gas. N2 gas plus thrice H2 gas equilibrium with twice NH3 gas. तर इथे काय कंडिशन दिलेली आहे की इफ टू अ सिस्टीम इन इक्विलिब्रियम, जर सिस्टीम इक्विलिब्रियममध्ये असेल आणि एखादा सबस्टन्स तुम्ही ॲड करत असाल, तर आता एखादा सबस्टन्स त्यामध्ये तो रिॲक्टंट साईडला असलेला असू शकतो किंवा प्रॉडक्ट साईडला असलेला असू शकतो. व्हेन द सबस्टन्स इज ॲडेड, द इक्विलिब्रियम शिफ्ट इन अ डायरेक्शन इन विच द सबस्टन्स ॲडेड इज कन्झ्युम्ड. म्हणजेच जर एखाद्या इक्विलिब्रियममध्ये असणाऱ्या सिस्टीममध्ये तुम्ही ज्या बाजूने सबस्टन्स ॲड केला, तर तो सबस्टन्स ज्या बाजूने कन्झ्युम होतो, म्हणजे जिकडून ज्या बाजूने ॲड केला, म्हणजे आपल्याला असं म्हणता येईल की ज्या बाजूने ॲड केला आणि कन्झ्युम कोण्या बाजूला झाला, एका बाजूला ॲड केला आणि दुसऱ्या बाजूला कन्झ्युम झाला, तर त्या इक्विलिब्रियमची डायरेक्शन किंवा त्या रिॲक्शनची डायरेक्शन जिकडून ॲड केला तिकडून, तर जिथे कन्झ्युम झाला तिकडे,
या स्वरूपाची राहील. म्हणजेच इथे आता उदाहरणाद्वारे आपण घेऊया N2 आणि थ्राईस H2 चेंजेस टू ट्वाईस NH3 असं दिलेलं आहे. या रिॲक्शनमध्ये इक्विलिब्रियम रिॲक्शन आहे. तर आपण त्या इक्विलिब्रियम रिॲक्शनसाठी इक्विलिब्रियम कॉन्स्टंट लिहून घेऊ. K इज इक्वल टू कॉन्सन्ट्रेशन ऑफ प्रॉडक्ट रेस टू पॉवर कोएफिशियंट ऑफ प्रॉडक्ट, that means NH3 raised to power 2 divided by concentration of N2 concentration of H2 क्यूब. तर आता H2 क्यूब का बरं घेतलं आणि NH3 ला रेस टू पॉवर 2 का बरं घेतलं किंवा NH3 स्क्वेअर का बरं घेतलं याची आयडिया तुम्हाला असेलच, कारण आजपर्यंत आपण इक्विलिब्रियम कॉन्स्टंटबद्दल जी काही माहिती शिकली त्यातून तेवढी कल्पना तर तुम्हाला आलेली असेलच. ठीक आहे. If more hydrogen is added at a constant volume, if more hydrogen is added at a constant volume, the equilibrium shift in a forward direction. जर डावीकडल्या बाजूकडे असणारे जे रिॲक्टंट आहे तिथे तुम्ही हायड्रोजनचं कॉन्सन्ट्रेशन वाढवलं, हायड्रोजनचं कॉन्सन्ट्रेशन वाढवलं याचा अर्थ नायट्रोजन आणि हायड्रोजनची रिॲक्शन होऊन मॅक्झिमम नंबर ऑफ NH3 मॉलिक्यूल तयार होतील. म्हणजेच इक्विलिब्रियम शिफ्ट फ्रॉम लेफ्ट हँड साईड टू राईट हँड साईड. दॅट मीन्स द फॉरवर्ड रिॲक्शन इज पॉसिबल बिकॉज इन राईट हँड साईड द हायड्रोजन इज consumed. This is done to keep K constant. Therefore, the addition of hydrogen produces more ammonia. That means this indicates that the addition of hydrogen produces more ammonia. Similarly, तसेच if we add more nitrogen, समजा नायट्रोजन सुद्धा ॲड केले, आपण हायड्रोजन वाढवले किंवा नायट्रोजन वाढवले तरी इक्विलिब्रियम शिफ्ट्स इन फॉरवर्ड डायरेक्शन टू प्रोड्यूस मोर अमोनिया. म्हणजे नायट्रोजनचं ॲडिशन करा तरी मॅक्झिमम अमोनिया मिळेल, हायड्रोजनचं ॲडिशन वाढवलं तरी मॅक्झिमम अमोनिया आपल्याला मिळेल. म्हणजेच फॉरवर्ड रिॲक्शन इथे पॉसिबल आहे. परंतु जर आपण अमोनियाच वाढवला, या इक्विलिब्रियममध्ये आपण अमोनिया जर वाढवला तर अमोनिया वाढवल्यानंतर आता इक्विलिब्रियम मेंटेन होण्यासाठी त्या अमोनियाचं कन्व्हर्शन नायट्रोजन आणि हायड्रोजनमध्ये होईल. साहजिक आहे, म्हणजे रिॲक्शन प्रोसीड इन अ बॅकवर्ड डायरेक्शन. दॅट मीन्स इक्विलिब्रियम शिफ्ट इन अ बॅकवर्ड डायरेक्शन. म्हणजेच पहा, या रिॲक्शनमध्ये काय, नायट्रोजन वाढवलं तरी रिॲक्शन फॉरवर्ड डायरेक्शनला होईल, हायड्रोजन वाढवलं तरी रिॲक्शन फॉरवर्ड डायरेक्शनला होईल. पण इथे जर अमोनिया वाढवला आणि इक्विलिब्रियम मेंटेन करण्यासाठी अमोनियाचं कॉन्सन्ट्रेशन जास्त असल्यामुळे रिॲक्शन ही रिव्हर्स येईल. म्हणजेच ॲडिशन ऑफ अमोनिया कॉजेस अ शिफ्ट टू द लेफ्ट हँड साईड. तर अशा पद्धतीने हा पहिला इफेक्ट आपण बघितला ॲडिशन ऑफ सबस्टन्सवाला. ठीक आहे, म्हणजेच इफेक्ट ऑफ कॉन्सन्ट्रेशन. नेक्स्ट इफेक्ट ऑफ प्रेशर. आता प्रेशरच्या बाबतीत आपण डिस्कस करणार आहोत. इफ द प्रेशर इज इन्क्रीज्ड ऑन द सिस्टीम इन इक्विलिब्रियम. समजा सिस्टीम इक्विलिब्रियममध्ये आहे, तुम्ही प्रेशर वाढवून राहिले, बरोबर आहे. इफेक्ट ऑफ प्रेशर आपल्याला चेक करून बघायचं आहे. तर जर आपण सिस्टीम इक्विलिब्रियममध्ये असताना आपण प्रेशर इन्क्रीज केलं तर आपल्याला तसंही आयडियल गॅस इक्वेशन माहिती आहे, PV इज इक्वल टू NRT. तर प्रेशर किंवा बॉयल्स लॉ नुसारही आपण असं म्हणू शकतो, बॉयल्स लॉ चार्ल्सला तुम्ही अभ्यासले असालच, प्रेशर इज इन्व्हर्सली प्रोपोर्शनल टू व्हॉल्यूम. जर आपण आता इथे रिॲक्टंटचं प्रेशर वाढवतो आहे, रिॲक्टंटचं प्रेशर वाढवत आहे म्हणजे कुठे ना कुठे व्हॉल्यूममध्ये बदल होईलच. म्हणजेच तयार होणाऱ्या प्रॉडक्टचं व्हॉल्यूम हे कमी राहील, बरोबर. रिॲक्टंटचं प्रेशर वाढवत आहे, प्रेशर इन्क्रीज होत आहे. ह्या दोनही गोष्टी प्रेशर आणि व्हॉल्यूम इन्व्हर्सली प्रॉपोर्शनल असल्यामुळे आता जो हा इफेक्ट ऑफ प्रेशर आपण इथे डिस्कस करू. इफ प्रेशर इज इन्क्रीज ऑन द सिस्टम इन इक्विलिब्रियम, रिॲक्शन विच प्रोसीड विथ डिक्रीज इन व्हॉल्यूम विल टेक्स प्लेस. म्हणजे रिॲक्शन होईल परंतु डिक्रीज इन व्हॉल्यूम. म्हणून आता इथे आपण एक एक्झाम्पल घेतलं जे मागच्या उदाहरणामध्ये सुद्धा घेतलं होतं आपण. N2 + थ्राईस H2 चेंजेस टू ट्वाईस NH3. यामध्ये दिलेला आहे 1 मोल ऑफ नायट्रोजन गॅस अँड 3. आता 1 मोल म्हणण्यापेक्षा डायरेक्टली आपण प्रॉपर्टीज इथे घेतलेली आहे. 1 व्हॉल्यूम ऑफ नायट्रोजन आणि 3 व्हॉल्यूम्स ऑफ हायड्रोजन रिॲक्ट टू फॉर्म 2
व्हॉल्यूम्स ऑफ अमोनिया म्हणजे 1 मोल घेतला N2चा आणि 3 मोल घेतले हायड्रोजनची, तर आपल्याला अमोनियाचे 2 मोल मिळतात. इट मीन्स दॅट देअर ऑकर अ डिक्रीज इन व्हॉल्यूम ड्युरिंग द फॉर्मेशन ऑफ अमोनिया. म्हणजे जिथे नायट्रोजन घेतलं, हायड्रोजन घेतलं, 1 मोल नायट्रोजन 3 मोल हायड्रोजन अंडर प्रेशरमध्ये, तर यापासून अमोनिया मिळाला. बट इट इज ऑप्टेन अलॉंग विथ डिक्रीज इन व्हॉल्यूम. नाव इफ द प्रेशर इज इन्क्रीज ऑन द इक्विलिब्रियम, द सिस्टीम विल बी डिस्प्लेस इन अ डायरेक्शन इन विच द व्हॉल्यूम इज लोवर्ड. म्हणजे जसं तुम्ही आता यामध्ये त्यांना नेमकं सांगायचं काय आहे, तर जर प्रेशर वाढवलं तर त्यावेळेस रिॲक्शन फॉरवर्ड डायरेक्शनने मूव्ह होईल, किंवा फॉरवर्ड डायरेक्शनने म्हणण्यापेक्षा जिथे व्हॉल्यूम कमी होईल, ज्या ठिकाणी व्हॉल्यूम कमी होईल या डायरेक्शनने रिॲक्शन म्हणजे सिस्टीम डिस्प्लेस होईल म्हणता येईल. ठीक आहे. म्हणजेच जर आपण जे घेतलेले कोणते पदार्थ आहेत सिस्टीममध्ये, कोणत्याही डाव्या बाजूचं असो किंवा उजव्या बाजूकडे असो, लेफ्ट हँड साईडला असो की राईट हँड साईडला असो, जर तुम्ही प्रेशर इन्क्रीज करत आहे तर रिॲक्शन अशा डायरेक्शनने पॉसिबल होईल की ज्या डायरेक्शनने व्हॉल्यूम कमी मिळेल. प्रेशर वाढवलं तर व्हॉल्यूम कमी होईल अशाच डायरेक्शनने रिॲक्शन पॉसिबल आहे. म्हणून इथे दिलेलं आहे, इफ द प्रेशर इज इन्क्रीज ऑन द इक्विलिब्रियम, the system will be displaced in a direction in which the volume is lowered. Hence the formation of ammonia, since it is accompanied by decrease in volume, it will be favored by increase in pressure. तर जे अमोनिया तयार होत आहे या रिॲक्शनमध्ये, म्हणजेच नायट्रोजन आणि हायड्रोजनपासून अमोनिया मिळत आहे, म्हणजे इथे व्हॉल्यूम कमी होत आहे, म्हणजे साहजिक आहे दिस रिॲक्शन इज टेक्स प्लेस अंडर प्रेशर. Now the third effect is the effect of temperature. आता नेक्स्ट तिसरा जो आहे इफेक्ट आपण बघणार आहोत तो टेम्परेचरचा. पहिला पाहिला आपण कॉन्सन्ट्रेशनचा इफेक्ट काय होतो इक्विलिब्रियमवर. दुसरा इफेक्ट पाहिला प्रेशरचा काय इफेक्ट होतो इक्विलिब्रियमवर, म्हणजे इक्विलिब्रियम किंवा एखादी रिॲक्शन कोणत्या डायरेक्शनने जाईल बा, म्हणजेच लेफ्ट टू राईट ऑर म्हणजेच फॉरवर्ड डायरेक्शनने जाईल की बॅकवर्ड डायरेक्शनने जाईल, हे आपल्याला इथून निश्चित करता येईल. नेक्स्ट वन आहे इफेक्ट ऑफ अ टेम्परेचर. दिस इफेक्ट कॅन बी अंडरस्टूड बाय कन्सिडरिंग सम इक्विलिब्रियम. फॉर एक्झाम्पल पुन्हा तेच उदाहरण दिलेलं आहे, N2 गॅस प्लस थ्राईस H2 गॅस इज इन इक्विलिब्रियम विथ द ट्वाईस NH3 गॅस. यामध्ये ग्रॅडिएच म्हणजे हीट इव्हॉल्व ऑर ॲब्सॉर्बबद्दल दिलेलं आहे, तर इथे -93.6 किलो जूल आहे. दॅट मीन्स इट इज द हीट इव्हॉल्व. दिस रिॲक्शन इज अ एक्झोथर्मिक रिॲक्शन. हे आपल्याला इथूनच लक्षात येते की अमोनिया तयार होण्याची जी प्रोसेस आहे ही एक एक्झोथर्मिक रिॲक्शन आहे. का बरं, तर हीट इव्हॉल्व झालेली आहे, निगेटिव्हमध्ये दिलेली आहे. ठीक. इफ वी रेज द टेम्परेचर द इक्विलिब्रियम विल शिफ्ट इन अ डायरेक्शन इन विच द हीट इज ॲब्सॉर्ब. जर आपण इथे टेम्परेचर वाढवलं तर काय होते, इक्विलिब्रियम शिफ्ट होते. इक्विलिब्रियम शिफ्ट इन अ डायरेक्शन इन विच द हीट इज ॲब्सॉर्ब. जर आपण टेम्परेचर वाढवलं तर जिथे टेम्परेचर ॲब्सॉर्ब होईल अशा डायरेक्शनने रिॲक्शन शिफ्ट होईल. इन दिस पर्टिक्युलर रिॲक्शन हीट इज गिवन आउट इन द फॉरवर्ड रिॲक्शन. आता दिलेल्या रिॲक्शनबद्दल बोलूया. या दिलेल्या रिॲक्शनमध्ये असं लक्षात येत आहे की हीट बाहेर पडत आहे, हीट गिवन आउट. दॅट मीन्स इट इज एक्झोथर्मिक रिॲक्शन, वेअर ॲज द हीट इज ॲब्सॉर्ब इन द बॅकवर्ड रिॲक्शन. तर N2 प्लस थ्राईस H2 चेंजेस टू ट्वाईस NH3, म्हणजे अशा पद्धतीने फॉरवर्ड रिॲक्शन घेतली ते हीट इव्हॉल्व होताना आपल्याला दिसत आहे. आणि समजा NH3 चेंजेस टू N2 प्लस थ्राईस H2 अशी उलटी जर आपण रिॲक्शन घेतली असते बॅकवर्ड डायरेक्शनने तर हीट ॲब्सॉर्ब म्हणून दाखवली असती. जर आपण टेम्परेचर इन्क्रीज केलं तर इथे रिॲक्शन बॅकवर्ड डायरेक्शनने पॉसिबल आहे. जर आपण टेम्परेचर इन्क्रीज केलं तर रिॲक्शन बॅकवर्ड डायरेक्शनने होणे पॉसिबल आहे. इट मीन्स दॅट ऑन रेझिंग द टेम्परेचर द इक्विलिब्रियम विल बी शिफ्ट इन अ बॅकवर्ड डायरेक्शन इन विच द हीट इज ॲब्सॉर्ब. दॅट मीन्स द डिकम्पोजिशन ऑफ अमोनिया विल बी फेवर्ड. डिकम्पोजिशन ऑफ अमोनिया विल बी फेवर्ड ॲट high temperature. On the other hand,
फॉर्मेशन ऑफ अमोनिया विल बी फेवर्ड ॲट लो टेम्परेचर. म्हणजेच अमोनिया बनण्यासाठी आपल्याला साहजिकच आहे कमी टेम्परेचर लागेल. अमोनिया बनण्यासाठी कमी टेम्परेचर लागेल तर अमोनिया बनेल. पण अमोनियाचं डिकम्पोजिशन होऊन आपल्याला नायट्रोजन आणि हायड्रोजन मिळवायचे असेल तर आपल्याला हाय टेम्परेचर लागेल. बरोबर. तर इथे इफेक्ट ऑफ टेम्परेचर ऑन इक्विलिब्रियम आपल्याला कळलं असेलच. जर रिॲक्शन एक्झोथर्मिक होत आहे तर आपल्याला, जर रिॲक्शन एक्झोथर्मिक असेल तर त्यावेळी रिॲक्टंट किंवा लेफ्ट हँड साईडला जी हीट आहे ही कमी हीट असायला हवी किंवा रिॲक्शन कंडिशन ही ॲट लो टेम्परेचरवर असायला हवी. परंतु मिळालेल्या प्रॉडक्टचं समजा NH3चं आपल्याला डिकम्पोजिशन करायचं आहे आणि त्यापासून N2 आणि थ्रायसियस2 मिळवायचं असेल तर अशा वेळेस आपल्याला हाय हीट सप्लाय करावी लागेल. त्यानंतर नेक्स्ट वन आहे इफेक्ट ऑफ कॅटॅलिस्ट. आपण पाहिलं कॉन्सन्ट्रेशन, पाहिलं कॉन्सन्ट्रेशनचा इफेक्ट इक्विलिब्रियमवर, प्रेशरचा इफेक्ट पाहिला, टेम्परेचरचा इफेक्ट पाहिला. आता सर्वात शेवटचा इफेक्ट ऑफ अ कॅटॅलिस्ट. व्हेन ए कॅटॅलिस्ट इज ॲडेड टू द रिॲक्शन. जर आपण रिॲक्शनमध्ये कॅटॅलिस्ट ॲड केलं, जर ती रिॲक्शन ऑलरेडी इक्विलिब्रियममध्ये आहे, इट इन्क्रीजेस. आता कॅटॅलिस्टचं काम कोणतं असते? टू इन्क्रीज द रेट ऑफ रिॲक्शन. कॅटॅलिस्टचं काम असते टू इन्क्रीज द रेट ऑफ रिॲक्शन. परंतु असं नाही म्हटलं मी की हा फॉरवर्डच रिॲक्शन रेट ऑफ रिॲक्शन वाढवेल. तो साहजिक आहे, तो बॅकवर्ड रेट ऑफ रिॲक्शनसुद्धा वाढवू शकतो. म्हणून इथे माहिती दिली आहे, व्हेन अ कॅटॅलिस्ट इज ॲडेड टू द रिॲक्शन इन इक्विलिब्रियम. जर एखादी रिॲक्शन इक्विलिब्रियममध्ये असेल, इट इन्क्रीजेस द रेट ऑफ बोथ फॉरवर्ड ॲज वेल ॲज बॅकवर्ड रिॲक्शन टू द सेम एक्सटेंट सो दॅट द इक्विलिब्रियम कॉन्स्टंट रिमेन्स अनचेंज. तर इक्विलिब्रियम कॉन्स्टंट इथे बदलणार नाही. हावेवर द ॲडिशन ऑफ कॅटॅलिस्ट reduces the time required for. However, the addition of catalyst reduces the time required for reaction to reach equilibrium. म्हणजेच कॅटॅलिस्टचं काम कोणतं? कॅटॅलिस्टचं ॲडिशन जर केलं तर रिॲक्शन कंप्लीट होण्यासाठी जो लागणारा टाईम आहे तो कमी राहतो. बट अ कॅटॅलिस्ट हॅज अनदर रोल टू प्ले इन सच अ रिॲक्शन विच आर एक्झोथर्मिक, that is high temperature decreases the yield of desired product. पहा, यामध्ये कॅटॅलिस्टच्या बाबतीत दोन अटी दिलेल्या आहे. कॅटॅलिस्टचं काम काय? टू इन्क्रीज द रेट ऑफ रिॲक्शन. समजा टेम्परेचरसारखी जर अट असेल, ॲज अ कॅटॅलिस्ट म्हणून टेम्परेचरची जर अट असेल तर तशा वेळी ॲट हाय टेम्परेचर डिक्रीजेस द यील्ड ऑफ डिझायर्ड प्रॉडक्ट. म्हणजेच कॅटॅलिस्टचं काम रेट ऑफ रिॲक्शन वाढवणे, पण टेम्परेचरची अट जेव्हा कॅटॅलिस्ट म्हणून राहील त्यावेळेस जर आपण हाय टेम्परेचर यूज करतो आहो तर मिळणारा प्रॉडक्ट हा कमी असतो. फॉर एक्झाम्पल, द रेट ऑफ फॉर्मेशन ऑफ अमोनिया इज अ व्हेरी लो. द रेट ऑफ फॉर्मेशन ऑफ अमोनिया इज अ व्हेरी स्लो ॲट लो टेम्परेचर. रेट ऑफ फॉर्मेशन ऑफ अमोनिया इज अ very slow at a low temperature but the yield is poor at a high temperature. पहा, आता म्हणजे इथे रेट ऑफ फॉर्मेशन ऑफ अमोनिया व्हेरी स्लो ॲट अ लो टेम्परेचर. कमी टेम्परेचरला रेट ऑफ फॉर्मेशन ऑफ अमोनिया व्हेरी स्लो बट द यील्ड इज पुअर ॲट अ हाय टेम्परेचर. म्हणजे कमी टेम्परेचर जर ठेवलं तर रेट ऑफ फॉर्मेशन कमी आणि हाय टेम्परेचर ठेवलं तर मिळणारा प्रॉडक्ट कमी. म्हणजे यावेळेस पहा, दोन्ही अटी आहे तिथे. रेट ऑफ फॉर्मेशन ऑफ अमोनिया इज अ व्हेरी स्लो ॲट अ लो टेम्परेचर. कमी तापमानावर अमोनिया कमी फॉर्म होतो, जास्त तापमानावर प्रॉडक्ट कमी मिळतो. मग तशा वेळेस काय करायचं? देअरफॉर टू हॅव अ व्हेरी गुड यील्ड ऑफ अमोनिया ॲट अ सुटेबल रेट. म्हणजे त्यावेळेस आपल्याला रेट ऑफ रिॲक्शन शोधून काढावं लागेल की जिथे आपल्याला मॅक्झिमम प्रॉडक्ट मिळू शकेल. मग आता असं एखादं टेम्परेचर आपल्याला शोधावं लागेल की जिथे रेट ऑफ रिॲक्शन पण जास्त राहील आणि एकदम हाय टेम्परेचर पण होणार नाही. दॅट मीन्स इंटरमिजिएट टेम्परेचरचा आपल्याला इथे शोध घ्यावा लागेल. देअरफॉर टू हॅव अ गुड यील्ड ऑफ अमोनिया ॲट अ सुटेबल रेट द रिॲक्शन इज कॅरीड आउट ॲट इंटरमिजिएट टेम्परेचर से 750 केल्विन. म्हणजे जवळपास 750 केल्विन इन द प्रेझेन्स ऑफ कॅटॅलिस्ट आयरन मिक्स विथ मॉलिब्डेनम. दॅट मीन्स
iron mixed with molybdenum metal. That means iron and molybdenum metal, in presence of iron and molybdenum metal, and temperature is maintained 750, then the more yield of ammonia is obtained, as well as the rate of reaction is more. तर अशा पद्धतीने आपण ली चॅटेलियर प्रिन्सिपलमध्ये अशा पद्धतीने आपण ली चॅटेलियर प्रिन्सिपलमध्ये नेमकं काय होते, म्हणजे इक्विलिब्रियम मेंटेन करण्यासाठी रिॲक्टंट किंवा प्रॉडक्ट बॅकवर्ड किंवा फॉरवर्ड डायरेक्शनने कसे शिफ्ट होतात किंवा कशा पद्धतीने स्वतःमध्ये इक्विलिब्रियम मेंटेन करतात, याबद्दलची माहिती या ली चॅटेलियर प्रिन्सिपलमध्ये दिलेली आहे. आणि मला वाटते मी माझ्या पद्धतीने आपणापर्यंत ही माहिती अतिशय चांगल्या पद्धतीने समजावून सांगण्याचा प्रयत्न केला. आपण सर्व विद्यार्थ्यांनी या माहितीचा अवश्य लाभ घ्यावा आणि यावर आधारित जे मल्टिपल चॉईस क्वेश्चन मी गुगल फॉर्ममध्ये दिलेले असतील ते सोडवण्याचा आपण प्रयत्न करावा. धन्यवाद.